काळ्या वाटणातलं भरलेलं वांग बघतो आपण। वांग्याला असं छान काटेरी वांगी घेतली आहेत, 4 हे पाडून घेतलेत आणि आतमध्ये जेव्हा आपण कापताना तेव्हा बघा किडलेलं आहे का वांग। बहुतेक वांग, बऱ्याचदा वांग आतमध्ये किडलेलं असतं आणि ही पुढची दांडी आहे ना, ही कैचीने कापून टाका। कारण का माहिती आहे, वांग जेव्हा अलटीपलटी करतो ना, भरलेलं वांग जास्त अलटीपलटी करता येत नाही आणि जेव्हा आपण करतो ना थोडंसं, तेव्हा ह्या दांड्यांमुळे बऱ्याचदा वांग कुस्करतं। त्यामुळे कैचीने पुढची टोकं काढून घ्या। एक बटाटा घेतला आहे ॲडिशनल, त्याच्याबरोबर चव वाढवण्यासाठी। वांग बटाटा चव वाढते। एक बटाटा बरोबर असेल तर भाकरी चपाती बरोबर वांग आणि बटाटा खायला बरं वाटतं। मुलांना नॉर्मली वांग आवडत नाही म्हणून बटाटा घेतला आहे, म्हणजे बटाटा मुलं आवडीने खातात। टोमॅटो घालतात बरेच जण, काही जण चिंच घालतात, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप वेगळे प्रत्येक ठिकाणी वेगळे असं प्रकार आहेत। आणि फक्त एवढंच की टोमॅटो चालतो आधी घातला तर, चिंच जर वापरणार असेल तर आधी घालू नका, वांग शिजणार नाही, दडदडीत राहणार। नंतर हवं तर वरून आपण थोडीशी चिंच पाण्यात भिजवून चिंचेचा कोळ घालू शकतो टेस्टसाठी, गरज असेल तर। अदरवाईज बरेच जण घालतही नाहीत। तर आता आपण मसाला जो स्टफिंग आपण करणार आहोत ते रेडी करूया। काळ्या वाटण्याचा व्हिडिओ आपण काल बघितला होता। हा कांदा तेलात परतून मी घेतलाय लालसर। तो परतून घेतला ना स्टफिंग मध्ये की तो दाताखाली आल्यावर त्याची चव येते कांद्याची। थोडा कांदा मी फोडणीसाठी ठेवलाय, त्याच पॅन मध्ये आपण वांग बनवणार आहोत। हा फोडणीसाठी घेतलाय। थोडं आलं बारीक क्रश करून घेतलंय, अर्धा लसूण, अर्धा आपण फोडणीत घालणार आहोत, अर्धा आपण वांग जे स्टफिंग भरणार आहोत त्याच्यात घालणार आहोत। त्याच्यामध्ये काळं वाटण जे आपण काल मी व्हिडिओ शेअर केला होता काळ्या वाटणाचा। तर हे कमी जास्त किती वांगी आहेत त्याप्रमाणे तुम्ही घ्या। काळ्या वाटणात मीठ असतं, त्यामुळे ह्या स्टफिंगमध्ये मीठ जरा चव घेऊन घातलं तर बरं होईल। त्याच्यानंतर काळे तीळ खुरासणं, ते मार्केटमध्ये इझिली मिळतात, काळ्या वाटणामध्ये असतात। वाटणात पण कधी नाही असतातच बऱ्याच ठिकाणी, त्याचंही वाटण आपण बघू। तर ते मी भाजून थोडे मिक्सरला पावडर करून ठेवली आहे, म्हणजे आयत्या वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या स्टफिंगमध्ये वगैरे मिळतात। शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरला कूट केलेला आहे, तो साधारण 1 चमचा घेते। कांदा लसूण मसाला मी व्हिडिओ टाकलेला आहे घरच्या घरी कसा बनवायचा, तो साधारण 2 चमचे घेते मी, 2 म्हणजे 1.5 चमचे घेते। त्याच्यानंतर मालवणी मसाला घेणार आहे टेस्टसाठी। मालवणी मसाल्यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाले असतात, म्हणून साधारण अर्धा चमचा। आणि हे मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। तर एकजीव करताना ना ह्याच्यात आपण थोडं तेल घालणार आहोत। जर ते प्रॉपर जर असं तयार नाही झालं भरण्यासाठी तर पाणी घालू नका, पाण्याने बऱ्याचदा ते पचपचित होतं। कांदा लसूणमध्ये पण मीठ असतं बऱ्यापैकी, त्यामुळे स्टफिंग तयार झाल्यानंतर टेस्ट करून बघा, ह्याच्यामध्ये कोथिंबीर हवी तर घालू शकता। आता हे एकजीव करून आपण टेस्ट करूया, जर गरज वाटली तर मीठ आपण ह्याच्यात घालू। आणि भरल्यानंतर जेव्हा आपण वांग शिजवू ना तेव्हा मीठ घालायचंच आहे, कारण बटाटा वगैरे ॲडिशनल येणार आहे आणि वांग्याला मीठ बाहेरून लागलं पाहिजे म्हणून। परफेक्ट झालं। थोडंसं 2 चमचे मी आता ऑइल घालते, खूप नाही, 2 चमचे ऑइल आपण वापरतो, 2 चमचे ऑइल। आणि मीठ जर असं मी घालते आहे, थोडं मला कमी वाटतं टेस्ट करून बघितल्यावरती, अगदी पाव चमचा।
आणि आता हे वांग्यामध्ये मी भरून घेणार। एकीकडे मी पॅन ठेवला आहे गॅसवरती। काळं वाटण वगैरे मालवणी वाटणं ते वांगं भरून ठेवतात। वाटणं फ्रीजमध्ये करून ठेवली, मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये 15-15 दिवस कशी टिकतात ती वाटणं। त्यामुळे तसं करून ठेवा, आयत्या वेळी झटपट होतात बरेचसे पदार्थ। भरलेलं वांगं तर सगळ्यांचं फेवरेटच आहे। आता ह्याला आपल्याला भरून घ्यायचं आहे। मी छान असं भरून दाखवते चारी आतमध्ये। असं छान भरून घ्या मसाला। अशी मी सगळी भरून घेते। छान भरून घेतली आहे। एकीकडे पॅन ठेवला आहे गॅसवरती आणि आता आपण रेडी करणार आहोत। तेल 3-4 चमचे। वांग्याला तेल भरपूर लागतं। पाण्यामध्ये शिजवलं तर पचपचित होतं भरलेलं वांगं स्पेशली, त्यामुळे बऱ्यापैकी आपण तेल घालून शिजवून घेणार आणि वर ताटली झाकण वाफेवर ठेवून त्याच्यात आपण पाणी ठेवणार। पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडले की कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, कांदा, छान परतवून घेऊया। गॅस मीडियम टू हाय ठेवला। वांगी भरलेली, थोडा मसाला शिल्लक ठेवला वरून टाकण्यासाठी। तो मसाला टाकून तेव्हा थोडंसं पाणी मी त्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे, जस्ट एकदम थोडंसं। मध्ये आपला बटाटा, हे उरलेलं थोडं वाटण होतं, त्याच्यात थोडं पाणी घातलं सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून। वाफेवर पाणी घालून शिजवलं ना, मस्त पाणी घालायची किंवा असं सुकं होणार नाही वांगं, थोडंसं ग्रेव्ही टाईप होईल। आणि हे 3-4 मिनटं आपण वाफेवर झाकणावर पाणी ठेवून शिजवून घेणार आहोत। का आपलं काळ्या वाटणातलं भरलेलं वांगं रेडी आहे भाकरी आणि चपाती बरोबर खाण्यासाठी। वाफेवर शिजवल्याने बघा, परफेक्ट आपलं वांगं रेडी आहे। आणि वांगं वाफेवर शिजवलं की शिजतं चांगलं। आणि आपलं काळ्या वाटणातलं भरलेलं वांगं रेडी आहे। झटपट होणारी रेसिपी, जर वाटण वगैरे आधी रेडी असेल तर। करून बघा नक्की, काळ्या वाटणातलं भरलेलं वांगं।